महाराष्ट्रातील एका अशा गावाविषयी तुम्हाला माहिती आहे का, जिथं शतकांपासून चालत आलेल्या काही अनोख्या परंपरा आजच्या 21व्या शतकातही तंतोतंत पाळल्या जातात। या गावात लग्न लागत नाही, या गावात एकही दुमजली घर नाही, या गावातील एकाही घरात पलंग नाही, या गावातील घरात झोपण्यासाठी गादीही नाही, या गावातील महिला मांसाहार करत नाही। हे गाव आहे महाराष्ट्रातील चौंडाळा। हे गाव पैठण शहरापासून साधारण 28 किलोमीटर आणि छत्रपती संभाजीनगर शहरापासून सुमारे 71 किलोमीटर अंतरावर आहे। आधुनिक युगात आपण सुखासाठी गादी पलंग वापरतो, पण चौंडाळा गावातील एकाही घरात पलंग नाही आणि झोपण्यासाठी गादीही वापरली जात नाही। इथले लोक आजही जमिनीवर चटई किंवा घोंगडे टाकून झोपतात। नियम इथेच संपत नाही। गावातील महिला पूर्णपणे शाकाहारी आहे, त्या कधी मांसाहार करत नाही। चौंडाळा गावातील रेणुका मातेला कुमारी माता किंवा कुमारी रूप मानलं जातं। देवीच्या या कुमारी रूपाचा आदर राखण्यासाठी गावात मंगलाष्टकं म्हटली जात नाहीत आणि लग्न लावलं जात नाही। देवीच्या मंदिराच्या कळसापेक्षा किंवा ध्वजापेक्षा आपल्या घराची उंची जास्त असू नये यासाठी इथं दुमजली इमारत नाही। रेणुका माता आजही जमिनीवर वास करते अशी गावकऱ्यांची श्रद्धा आहे। जेव्हा देव स्वतः जमिनीवर असतो आणि आपण पलंगावर किंवा मऊ गादीवर झोपणे हे देवीचा अनादर करण्यासारखं आहे असं गावकरी मानतात। देवीच्या पवित्रतेचं रक्षण करण्यासाठी आणि घराघरात धार्मिक वातावरण टिकून राहण्यासाठी गावातील महिलांनी स्वेच्छेनं मांसाहाराचा पूर्ण त्याग केलाय। आजच्या विज्ञानाच्या युगात या प्रथा अंधश्रद्धा वाटू शकतात, पण चौंडाळा गावासाठी ही अंधश्रद्धा नसून त्यांच्या संस्कृतीची शिस्त, समता आणि देवाप्रती असलेला आदर आहे।